आंबेगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचं विळ्या भोपळ्याचं वैर सर्वश्रुतच आहे. राज्याचे कामगार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि शिवसेनेचे माजी खासदार तथा उपनेते शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यातील राजकीय संघर्ष अख्ख्या राज्याला माहिती आहे. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमधून विस्तव देखील जात नाही. मात्र महाविकास आघाडीनं भल्या भल्या विरोधकांना एका छताखाली आणलाय. त्याच पद्धतीनं आंबेगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे कार्यकर्ते तब्बल 16 वर्षानंतर प्रथमच एका व्यासपीठावर आले होते. एकमेकांच्या शेजारी बसून प्रचाराची भाषणे करत होते. राजाराम बाणखेले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्षपद आणि अरुण गिरे यांनी पुणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद भूषवलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असताना हे दोनही नेते वळसे पाटील यांच्या अत्यंत जवळचे आणि निर्णय प्रक्रियेतील होते. पण 6 वर्षांपूर्वी या दोन्ही नेत्यांनी वळसे पाटील यांची साथ सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करून आढळराव पाटील यांना साथ दिली. गिरे यांनी तर गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये वळसे पाटील यांच्या विरोधात निवडणूक देखील लढवली होती. त्यापूर्वी झालेल्या जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये देखील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमने-सामने होते. प्रत्येक निवडणुकीमध्ये आरोप आणि प्रत्यारोपाच्या फैरी झडत होत्या. पण 1 वर्षापूर्वी राज्यात राजकीय चमत्कार झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेसचे सरकार सत्तेत आलं. वळसे पाटील कॅबिनेट मंत्री झाले. राज्य पातळीवर नेत्यांची मनं जुळली. पण आंबेगाव तालुक्यात वर्षभर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे कार्यकर्ते राजकीय कार्यक्रमानिमित्त कोठेही एकत्र आल्याचं पाहावयास मिळत नव्हतं. मात्र मंचर येथे सोमवारी पदवीधर आणि शिक्षक संघाच्या निवडणुकीनिमित्त हे नेते एकत्र आले. वक्त्यांची भाषणं सुरू असताना वळसे पाटील आणि राजाराम बाणखेले तसेच देवदत्त निकम, अरुण गिरे, विष्णू हिंगे यांच्यामध्ये सुरू असलेली कुजबुज देखील उपस्थितांनी पाहिली. डॉक्टर अतुल साबळे सह नितीन थोरात, झूम ऑन न्यूज, आंबेगाव.